देव तारी त्याला फोन मारी हे म्हणतात ते अगदी खरं आहे. कारण एका भल्या मोठ्या अपघातातून वाचल्यानंतर बऱ्याच दिवसांनंतर आपले दिगंबर नाईक चाललेत घरी. बघूयात त्यांच्या बायकोनं काय केली आहे तयारी त्यांच्या स्वागताची. आणि हा चाबूक परफॉर्मन्स घेऊन येत आहेत निर्मिती त्यांच्या टीमचे दिगंबर आणि सुप्रिया. वाचलंय मी बाबा रे, वाचलंय मी बाबा, वाचलंय रे बाबा रे, वाचलंय मी बाप, त्या मरणाच्या दारातून वाचलंय मी बाप. मका वाटला मी मेलय, मका वाटला मी गेलय, देवाच्या कृपेने नाही मी झालय खल्लास. ओ खल्लास, ओ खल्लास, बघलास? अरे बाबा बेरिंग सोडून कसा चालात, नाही तर मार्क कमी देतील. हाय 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 गे हाय. वाचलंय वाचलंय मंडळी, मोठ्या ऍक्सिडेंट मधून वाचलंय माहिता. ह्याचं कारण माझ्या बायकोचा माझ्यावर जाम प्रेम. गाई सारखी गरीब मी नसल्यामुळे रडान रडान अक्षरशः हैराण झाली असतली. आता मी हाक मारले ना का माझी गरीब गाय कशी येतात ती बघा. बायको गो बायको मी गेल्यापासून तुका रडायची चांगलीच प्रॅक्टिस झालेली दिसता. रडा नको मी जिवंत असे ना. असच असच रोज प्रत्येक जण येऊन मला सांगते दिग्या गेला आता मला तुला दिग्या समज. असं कसं समजू भाऊजी. म्हणजे रोज एक माणूस येऊन तुका सांगता माका दिग्या समज दिग्या समज. बघलास आजकाल माणसांचं काय भरोसा नाही. पण तू काही घाबरा नको आता मी इलाय ना. मी इलाय म्हणजे तू हायस कोण असं काय करते माका वळखत नाही हो का. मी दिगंबर. दिगंबर माझा दिग्या घरी आला ए बी क्यारे, माझा दिग्या घरी आला ए बी क्यारे, माझा दिग्या घरी आला ए बी क्यारे. दिगंबर दिगंबर तू जिवंत आहेस. अरे बाबा असं कसा, पण तू रेल्वेतून पडला होतास ना, तुझी बॉडी सुद्धा सापडली होती. अगो ती आतली बॉडी सापडली होती. आता सगळे एकाच ब्रँडची घालतात ते का मी काय करू. माझा प्रेत सापडला होता का. नाही नाही नाही, पण तू वाचलास कसा. त्यात सांगते ना काय झालं. मी असो रेल्वेत सुन जाय होत. तुका माहित आहे आपली कोकण रेल्वे ती नदीत पडली, सगळे मेले नशीब, पण मी मात्र वाचलो. शी बाई काय का नाही पुढे. मग काय खाली सगळे कोळी होते ना, त्या कोळ्यांका मी सापडलं. मग त्यांच्यानी मका ओढीत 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 होडी ठेवली. आणि ती होडी परत अशी अशी ते किनाऱ्या घाडी होते तितक्यात होडी नदीत बुडली, सगळे मेले नशीब, पण मी मात्र वाचलं. बाई काय का पुढे. पुढे काय नाही, नदीच्या काठ्याक रेतीवाले होते ना त्यांका मी सापडले. मग त्यांच्यानी मका असं अलगत उचलल्याने त्या रेतीच्या ट्रक मध्ये टाकल्याने ट्रक घेऊन जाय होते. अचानक ट्रक पलटलो, सगळे मेले नशीब, पण मी मात्र वाचलं. बाई काय का पुढे. पुढे काय नाही, मग जे जे हॉस्पिटल मिळत ना त्याच्यात मग कहराने ऍडमिट केलं. जे जे हॉस्पिटल मध्ये नेलं, जे जे हॉस्पिटल मध्ये नाही नेलं, जे जे हॉस्पिटल मध्ये गेले ते सगळे वर गेले नशीब, पण मी मात्र वाचला. शी बाई काय का पुढे. पुढे आता काय पुढे नाही, म्हणजे असं कसं झालं. अरे तू मेला होतास ना, मेलेली माणसं परत येत नाही. बरोबर, तू एक काम कर जा आणि परत मर. चल काय चाललं तुझा. नाही नाही बघ आता कुठे सेटल होतो तरी, तू कशाला आलायस परत. म्हणजे कशाला आलाय. नाही बरोबर बरोबर. बघ असं नको करू, तू गेल्यामुळे मी काय काय स्वप्न रंगवली होती. दिघ्या गेल्यावर असं करायचं, दिघ्या गेल्यावर तसं करायचं. पण सगळा प्रॉब्लेम झाला ना, तू चिटिंग करतो असं नाही बाबा. तुझं मी ना असं नाही करायचं. तू भाऊ तुझं भाऊ तुझ्या बाबा. मी जिवंत परत दिलाय तर तुझा आनंद हो ना. आनंद झाला ना मला, खूप आनंद झालाय. माझा दिघ्या घरी आला हे मी करे, माझा दिघ्या घरी आला हे मी करे. आनंद झालाय. झाला ना मी जाऊ. हे चाललो. अरे तुला सांगायचंच राहिलं. काय ता आज की नाही, आज की नाही, माझं थोडस लग्न आहे. थोडस लगी ना काय ता. अगो काय माणूस असच तुशिरा पडली तुझ्या तोंडावर. मी जरा अशी पाठ फिरवलं काय केला. मी जरा पाठ फिरवली तर तू पाठ लावून चालली. कोण हा तो हराम खोर. उगा चोरडू नकोस. आजूबाजूची लोक काय म्हणतील. काय म्हणतील. मेला तो मेला भांडायला परत आला. बरोबर. पण मी मरतच नाही ना. तू मेला नाही तर मी मारीन तुला. काळ तोंडी पाहिला नवऱ्याक मारून टाकूक तयार झालास असो कोण आहे तो. विकास भाऊजी. विकास. तुका दुसरं कोण मिळलो नाही गो. विकास भाऊजी माझी काळजी घेतात आणि एक टक माझ्याकडे बघतात.
तो बरोबर तुझ्याकडेच बघतोय तो आंधळा. अगो चष्मा काढल्यानंतर जवळचा त्याका काय दिसला ना. बोल अच्छे. ओ काय सांगताय. पण तरी पण विकास भाऊजीच बरा. माझं आयुष्य भकास झाल्यावर तोच माझ्या या दिगंबर आयुष्याला आला आणि मला आनंद देऊन मांगलेचं लेणं दिलं. कोणाचं लेणं दिलं? बाबा मांगल्याचं लेणं दिलं. सगळ्या कला मध्ये असा प्रणव येतो. अतुलनीय असा अंशुमन आहे. घाल घाल मार्कांसाठी आणखी दोन नावं घाल. नाही नाही म्हणजे विकासच म्हणाला की दिगंबरने तुला आतापर्यंत काही दिलं नाही. मी तुला सगळं देईन. तूच माझ्या मनी मानसी. तूच माझी शलाका. तूच माझी सुप्रिया. आणि तूच माझी विशाखा. बघलं मागच्या वेळेला 8 मार्क दिलेत ना त्याचा ह्या फ्रस्ट्रेशन सगळी नावा घालून घालून स्किट वाढवता. अरे तू परत आल्यामुळे मला फ्रस्ट्रेशन झालंय. म्हणजे तुझ्या पॉलिसीचे पैसे घेऊन मोकळी झाले. तुझी जमीन माझ्या नावावर केली आहे. आणि माझी आई ती गेली काशीला. नाही मग तिला पाठवलं ना काशीला. आणि मी जाणार आहे मालवणला हनीमूनला. तू ये मालवणला हनीमूनला. तू का वायनात घालून कुठतय? अगं माझी सगळी प्रॉपर्टी हडप केलास. माझ्या आवशी काशी पाठवलास. आता मी आयुष्यात काय करू? तू एक काम कर. काय ता? प्लास्टिक सर्जरी करून घे. म्हणजे काय होईल चेहरा बदलेल आणि ते पॉलिसीवाले तुझ्याकडे पैसेच मागायला येणार नाही. हो बरोबर आहे. पण खर्च किती येतो? 1.5 लाख रुपये येतो. आणि आपला प्लास्टिक घेऊन गेला तर? मम्मी काय करू सांग काय करू? अरे एका हाताने काही होत नाही रे. दुसरा हात घे. थोडीशी बोटाशी बेंड कर. बरोबर आता सुरू कर. लाईक नाही बाबा चिडू नको. तू आलास ना आता जेवून जा. चला म्हणजे दोन घास जेवण दिन इतक्या तरी प्रेम असा तुझा. वा वा वा. तुझ्या आवडीचे वडे केले? माझ्या आवडीचे वडे केले. तांदळाची खीर केली. तांदळाची खीर पण केली. 5 प्रकारची भाजी केली. 5 प्रकारच्या भाजी केले. उभ्या आयुष्यात उकड्या तांदळाच्या पेजेशिवाय काय कधी वाढल्या नाही. आणि पाठपाठ भाजी केलं का असं काय आपल्या घरात? गो तुझं श्राद्ध. माझं वर्ष श्राद्ध. माझ्या श्राद्ध घालूची तयारी केलात तुम्ही? विकास म्हणाला की आपण दिग्याचं श्राद्ध धूमधडाक्यात करूया म्हणून. आता श्राद्धाला कावळ्याला कशाला बोलवायचं? तू आलायस तर पिंड्याला चोच मारून जा. ह्याच्यात कसणार मारताय चोच आणि फोडून टाकतोय. अरे कोकणातल्या सगळ्या देवानु आता मी खायच्या कोर्टात जाऊ. झाला ह्या ना ह्याचा दशावतरी सुरू झाला. मी जातेच. खाय चाललाय? ते तुला सांगितलं ना माझं थोडस लग्न आहे. थोडस लग्न आहे? तू काय सांगा लाज वाटणार नाही गो. कशाला लाज वाटायला पाहिजे? म्हणजे तू गेल्यावर प्रत्येक जण माझं सांत्वन करायला यायचं. तेच म्हणायचे दिग्या गेला ना आता धीर धर धीर धर. विकास मला दिल्यासारखा मग मी धीर धरला. दिगंबर तुम्ही गेल्याबद्दल खरंच मला खूप वाईट वाटतंय. पण काय करणार आता दिगंबर आज आपल्यात आहेत. काय वाट धमाल झाला तुमचा हा ऍक्ट बघूयात परीक्षकांना कसा वाटलाय. निर्मितीताई ए छान झाला तुमचा परफॉर्मन्स. गेल्या एपिसोड मध्ये हरवलेला दिगंबर सापडला आज मला. लक्षात ठेवा तुम्ही माझ्या टीम मध्ये आहात त्यामुळे आरडाओरडा खायला तयार राहा. ओके सांग. तुम्ही माझ्या टीम मध्ये नाही आहात. आता जसा तू दिसतोयस ना तो तू मागच्या आठवड्यातला दिगंबर होतास. आता तिन्ही पट्ट्या काढून टाक. हा या आठवड्यातला दिगंबर. दिगंबर वेलकम बॅक टू फू बाय फू. थँक्यू सर. पण तुम्ही माझ्या टीम मध्ये. पण मला फार आवडलं. ऑल द व्हेरी बेस्ट. गॉड ब्लेस यू. थँक्यू. दोघांनाही परफॉर्मन्स खूप आवडलेला आहे. आता बघूया मार्क्स किती मिळतात ते. निर्मितीताई तुम्ही दोघांनाही मान्य आहे की मध्ये थोडस मिस झालं होतं त्यासाठी फक्त. स्वप्नील सर खरं तर तुम्ही माझ्या टीमचे नाही. पण आधीचे 16 आणि आताचे 18 मिळून 34 गुण. क्या बात है. तर तुम्हाला अशाच धमाल धमाल परफॉर्मन्सेस साठी खूप साऱ्या शुभेच्छा. थँक्यू.